Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. सगळ्यांचे वेलकम करता. आय वेलकम यू ऑल फॉर दिस प्रोग्राम. आजच प्रोग्राम स्पेशल आसा आमचो एंटरप्रेन्योर स्पेशल उद्योगिनी स्पेशल. आयचो जो वुमन्स डे प्रोग्राम आसा तो आमी इंटरनॅशनल वैश्य फेडरेशन वुमन्स विंग इन एसोसिएशन विथ वैश्य उद्योगिनी महिला समूह आणि लिब्रा सोशो लिगल ट्रस्ट अशी 3 ग्रुपांनी मेळून आमी हो आयचो प्रोग्राम केला. स्पेशल thing or the special intention behind having this program was encouraging our very own Udyoginis who do their small big items, homemade items, or who do business, and just to encourage them or give them a platform. आयच्या या प्रोग्रामाचो मेन उद्देश असो आसलो की आमच्या भितरूच कितल्योश्योच उद्योगिनी आसात जी आपली ओन ल्हानशे बिझनेस करता आणि ते आमकां लोकां पर्यंत पावपाक जाय. एका लागून आमी स्पेशल ग्रुप केल्लो आसा वैश्य उद्योगिनी समूह म्हणून. तितून ऑलमोस्ट सद्या आमची 120 मेंबर्स जाल्ले आसा. तेतूंतलेच एक काही मेंबर्स आज तेच्यानी स्टॉल्स घातला. सगळ्यांक येवपाक मेळोना. जस्ट टॉकिंग समथिंग अबाउट वुमेन्स डे, आय फील एवरी डे इज अ वुमेन्स डे. वी डोंट नीड अ स्पेशल डे टू सेलिब्रेट एज सच.